फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गौरी गणपती अगदी जवळ आलेले आहेत आणि आपण गौरी आणि गणपतींसाठी वस्त्रमाळ बनवणार आहोत। वस्त्राची माळ ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवून गणपतीला किंवा गौरीला वाहिली जाते किंवा घातली जाते। तर आज मी तुम्हाला सुंदरशी वस्त्रमाळ अगदी वाती न वळवता झटपट कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि अतिशय सुंदर अशी ही वस्त्रमाळ दिसते। चला तर मग पाहूया ही वस्त्रमाळ बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे। ही सुंदरशी वस्त्रमाळ बनवण्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला पहिले दाखवते। तुम्ही ही कंठी किंवा ही वस्त्रमाळ बांधण्यासाठी अशा पद्धतीने सॅटिनची लेस घेऊ शकता किंवा अशी गोल्डन लेस सुद्धा घेऊ शकता। त्याचबरोबर मी राख्या घेतलेल्या आहेत फुलांच्या आकाराच्या सुंदरशा। तुम्ही ह्या राख्याऐवजी आर्टिफिशियल फुलं सुद्धा घेऊ शकतात जी कंठी वगैरे बनवण्यासाठी वापरली जातात। क्राफ्टच्या दुकानात ते सहज मिळतात। कोणतेही आर्टिफिशियल फुलं तुम्ही वापरू शकता। त्याचबरोबर मी हे बीड्स घेतलेले आहेत। हे प्लॅस्टिक मणी बोलतात ह्याला, अशा पद्धतीने टिकल्यांसारखे असतात हे बघा। तर मी हे पिवळ्या आणि लाल रंगाचे घेतलेले आहेत, गोल आणि बदामाच्या आकाराचे। त्याचबरोबर मी हे सफेद आणि लाल रंगाचे मोती घेतलेले आहेत। सफेद आहेत ते लहान आहेत आणि लाल आहेत ते मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत इयरबड्स। तर इयरबड्सचं आपल्याला एक अख्खं पॉकेट लागणार आहे। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ग्ल्यू, फेविकॉल सुद्धा इथे चालेल। त्याचबरोबर आपण घेतलेला आहे स्टॅपलर, कातर आणि एक गोल्डन पेपर। त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा 2 पट्ट्या लागणार आहेत ही कंठी बनवण्यासाठी। साडीचे बॉक्सचे वगैरे फुट्टे असतात ना, त्याच्या सुद्धा तुम्ही ह्या पट्ट्या कापून घेऊ शकता। तर आपण 1 फुटाची कंठी बनवणार आहोत, तर मी ह्या 14 इंचाच्या 2 पट्ट्या अशा पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत। ह्या बघा, साधारण पाऊण इंच जाडीच्या ह्या 2 पट्ट्या आहेत। सगळ्यात पहिले आपण ह्या ज्या 14 इंचाच्या 2 पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत ह्या मी एकमेकांना त्रिकोणी आकारामध्ये अशा पद्धतीने जॉईन करून घेणार आहे। इथे शेवटी आपण स्टॅपलरच्या सहाय्याने त्या जोडून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने हा त्रिकोणी आकार तयार झालेला आहे। आपण ह्या कंठीला बांधण्यासाठी पंच मशीननी इथे होल करून घेणार आहोत दोन्ही टोकांना आणि ही लेस बांधून घेणार आहोत। तर आता मी ही लेस पहिले बांधून घेते। ह्यापैकी कोणतंही पंच मशीन तुम्ही होल पाडण्यासाठी वापरू शकता। अशा पद्धतीने आपली कंठीसाठी ही पट्टी तयार झालेली आहे। आपण त्याला लेस सुद्धा बांधून घेतलेली आहे। आता आपण फुलं बनवून घेऊया। आता कंठीसाठी फुलं बनवण्यासाठी मी हे 2 पुठ्ठ्याचे सर्कल कापून घेतलेले आहेत। एक 4 सेंटीमीटर व्यासाचा आहे आणि एक 3 सेंटीमीटर व्यासाचा आहे। ह्यासाठी तुम्ही कोणताही पुठ्ठा वापरू शकता, अगदी अगरबत्तीच्या बॉक्सचा पुठ्ठा जरी तुम्ही वापरलात तरी चालेल। आता आपण हे इयरबड्स आहेत हे कट करून घेणार आहोत। इयरबड्स तुम्हाला मेडिकलमध्ये सहज मिळतील। ह्याला इथे छान चांगला कापूस लावलेला असतो, त्यामुळे आपण ही वस्त्रमाळ बनवण्यासाठी हे इयरबड्स वापरणार आहोत। तुम्हाला वाती वगैरे करण्याची काहीच गरज नाही, असे झटपट ही फुलं तयार होतात। आता हे इयरबड्स आहेत हे मी 1 इंच साधारण लांबी एवढे कट करून घेणार आहे दोन्ही बाजूने कात्रीच्या साहाय्याने। सॉफ्ट अगदी प्लास्टिक असतं हे, त्यामुळे पटकन कापलं जातं। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला साधारण 1 इंच लांबीच्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत। आता मी हे सर्व इयरबड्स अशाच पद्धतीने कापून घेते। हे पहा, मी इयरबडच्या थोड्याशा कळ्या कापून घेतलेल्या आहेत। आता आपण मोठा सर्कल घ्यायचा आहे जो आपण 4 सेंटीमीटर व्यासाचा घेतलेला आहे। ह्याला मी आता फेविकॉल लावून घेणार आहे आणि ह्या कळ्या कॉटनचा भाग आहे, कापसाचा भाग हा सर्कलच्या बाहेर येईल अशा पद्धतीने मी चिटकवत जाणार आहे। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या चिटकवायच्या आहेत। तर आता मी ह्या चिटकवून घेते।
अशा पद्धतीने हे छानसं फूल तयार केलेलं आहे इयरबडच्या कळ्यांनी आणि किती सुंदर दिसते पहा। आता आपण हा जो दुसरा सर्कल छोटा कापलेला आहे तो आपण ह्याच्यावरती फेविकॉलच्या साहाय्याने असा चिटकवून घेऊया, म्हणजे त्या व्यवस्थित फिक्स होतील। थोडासा जास्त फेविकॉल लावायचा आहे म्हणजे ते छानपैकी फिक्स होऊन जाईल। हे बघा, अशा पद्धतीने घट्ट बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या कळ्या थोड्याशा आपण ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत। ह्या फुलाला अजून डेकोरेट करण्यासाठी इथे सेंटरला मी ही राखी लावणार आहे। तर मी ह्या राखीचा आता हा धागा कट करून घेते। मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही राखी किंवा एखादा आर्टिफिशियल फूल सुद्धा इथे वापरू शकता, पण ह्या खूप छान दिसतात आणि लाल रंगाच्या गणपती बाप्पांना लाल रंग आवडतो, त्यामुळे मी लाल रंगाच्या घेतलेल्या आहेत। आणि गणपतीच्या आधी रक्षाबंधन असतं, त्यामुळे ह्या राख्या अशा पद्धतीच्या सहज आपल्याला बाजारामध्ये अगदी कमी किमतीत मिळून जातात। तर आता मी हे धागा कट करून घेते। आता हे फूल आपण इथे सेंटरला चिटकवून घेऊया फेविकॉलच्या साहाय्याने। थोडा वेळ प्रेस करायचा आहे म्हणजे ते व्यवस्थित चिटकेल। आणि आता हे फूल पूर्णपणे सुकून द्यायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित फिक्स होईल आणि त्यानंतरच ते कंठीसाठी वापरायचं आहे। ही बघा, आता मी तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीने ही 7 इयरबडच्या कळ्यांची फुलं बनवून घेतलेली आहेत आणि बघा किती सुंदर दिसतायत। आता ह्या फुलांव्यतिरिक्त आपण ह्या टिकल्यांची काही फुलं बनवणार आहोत मध्ये लावण्यासाठी। तर त्यासाठी मी हा 3 सेंटीमीटर व्यासाचा छोटा सर्कल घेतलेला आहे। आपण आधी जसा कापून घेतला होता तसाच आहे हा, आणि त्याला हा मी गोल्डन पेपर फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून मग कट करून घेतलेला आहे आणि असा आपला गोल्डन सर्कल तयार झालेला आहे। आता आपण ह्याचं फूल बनवूया। मध्ये सेंटरला मी फेविकॉलच्या साहाय्याने ही पिवळ्या रंगाची मोठी टिकली लावणार आहे आणि बाजूने मी ह्या लाल टिकल्या फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवत जाणार आहे। तर आता मी हे फूल बनवून घेते। अशा पद्धतीने मी मण्यांच्या साहाय्याने सुंदरसं हे फूल बनवून घेतलेलं आहे। तर आपल्याला इयरबड्सच्या कळ्यांची 7 फुलं आणि मण्यांपासून म्हणजे प्लॅस्टिक बीड्स पासून बनवलेली 6 फुलं लागणार आहेत। आता आपल्याला ह्या मण्यांपासून लटकन तयार करायचे आहेत कंठीला शेवटी लावण्यासाठी। हे बघा, अशा पद्धतीने मी लटकन तयार करून घेणार आहे। एक मी बनवलेला आहे, ह्याला मी सफेद मोती वापरलेले आहेत आणि खाली असा मोठा लाल मोती मणी वापरलेला आहे। तर आता ह्याच पद्धतीने मी सुईमध्ये लोकरीचा धागा असा ओवलेला आहे आणि त्याला शेवटी गाठ मारलेली आहे आणि आता मी हे लटकन बनवून घेते। हे बघा, सुंदरसे लटकन तयार झालेले आहेत आणि मी ते एकमेकांना बांधलेले आहेत, गाठ मारलेली आहे आणि असा आपला सुंदरसा लटकन तयार झालेला आहे। आता फुलं लटकन वगैरे सर्व रेडी झालेलं आहे। आता आपण फायनल कंठी तयार करूया। आता आपण जो पट्ट्यांचा त्रिकोण बनवून घेतलेला आहे कंठीसाठी तो मी घेतलेला आहे आणि त्याला आपण इथे खाली पहिले हे लटकन आहे हे चिटकवून घेऊया फेविकॉलच्या साहाय्याने इथे खाली अशा पद्धतीने। आता लटकन चिटकवल्यानंतर मी आता ही फुलं आहेत ही चिटकवून घेणार आहे। अशा पद्धतीने एक एक अल्टरनेट आपण लावणार आहोत। एक मोठं फूल, एक छोटं फूल, सेंटरला एक मी फूल लावलेलं आहे पहिले, दोन बाजूला ही छोटी लावणार आहे, त्यानंतर पुन्हा आपण असं अल्टरनेट अरेंज करत जाणार आहोत। हे बघा, एक साइड अशा पद्धतीने लावल्यानंतर दुसरी साइड सुद्धा तशीच लावायची आहे। तर आता मी ती लावून घेते, सर्व फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घेते।
अशा पद्धतीने आपली सुंदर अशी वस्त्रमाळ तयार झालेली आहे। कापसाची वस्त्रमाळ किंवा कापसाची कंठी तयार झालेली आहे। आता ही पूर्ण सुकून द्यायची आहे, कारण आपण फेविकॉलने चिटकवलेली आहे, त्यामुळे पूर्ण सुकल्याशिवाय ती हाताळायची नाहीये। गणपती बाप्पांसाठी बनवलेली ही सुंदर अशी वस्त्रमाळ तुम्हाला आवडली का? मला नक्की कमेंट्स करून कळवा। गणपती बाप्पांप्रमाणेच गौरीसाठी, दुर्गा मातेसाठी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या रंगाची फुलं बनवून ही माळ अशाच पद्धतीने बनवू शकता। तर फ्रेंड्स, अशीच एक सुंदरशी वस्त्रमाळ गेल्या वर्षी सुद्धा मी तुम्हाला दाखवली होती गणपतीच्या आधी, आणि ती वस्त्रमाळ आपण फुलवातींपासून बनवली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला। त्या व्हिडिओला 8 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज मिळालेले आहेत, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते। हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा बाळगते। काय तर मग आजची ही वस्त्रमाळ आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडल्यास नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा। तसेच तुम्ही अर्पणा म्हात्रे चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।